बघा सारण पण बघा आणि किती मऊ तो बघा. कोणाक नाही वाटत की हे उकडीचे मोदक मी आताच बसते खाऊ. बाप्पा ग्रहांदे बाजू पांढरे शुभ्र नटून थटून तर उभ्या राहिल्यात. आता विचार करताय कशी सुरुवात करूची. गणपती बाप्पा आले आणि आजची सुरुवात तुमका माहितीये मोदक. चाला बरात प्रमाणे मोदक. आणि ते मोदक म्हणजे काय, मी साधी सरळ सोपी नवशिक्यांका जमत नाही उकड काढू. माका पण जमत नव्हती, परब किचन मुळे जमाक लागली. या मी खराता सांगतोय. आता काय उकड न जमण्याचं कारण म्हणजे माझ्या आईन माका शिकवलं ना ती पद्धत, आणि सासू माझ्या कळे पाडू द्यायची नाही ती पद्धत. दोन्ही पद्धत म्हणजे सासू आणि आई दोघींच्या पद्धतीचे आज मोदक. ज्यांका नाही येत कळे पाडूक, ज्यांका उकड काढूक येत नाही, बघा दोन्ही कडनं सासर माहेर कडनं शिकलंय की नाही, बॅलन्स कसा वाटला. आणि तुम्ही कोणाकडून शिकलात ते पण सांगा. युट्यूब सोडून नाही पण काय कडनं शिकलात तर आपण खरा खरा सांगा. हो भार्गव पण शिकलो. आता भार्गवला घेऊन येते. गणपती आले तर छोट गणपती होय की नाही कॅमेरामध्ये. बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातलात माळा, ताशांचा आवाज ताशांचा आवाज तरारा झाला रे, भार्गव माझा नाचत आला, गणपती माझा नाचत आला. आता त्या दिवशी एक गाणं आजकाल सध्या इंस्टाग्राम वर फेमस आहे. आता होऊनच जाऊन चला. वहिनी तुझ्या दुर्वांगला येता मी दुर्वांगला पाठ केलंय. हा चला बोला. माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, लोक लोक बघतो चांगला, माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. चला अशा प्रकारे गणपती आवडणारे सगळ्यात पहिल्याच दिवशी बनवणारच असे उकडीचे मोदक. करूया सुरुवात. साधी सोपी सरळ 2 प्रकारची सासर माहेर. उकड काढायचे तर मी काय अंदाजपंची पाणी घेतलंय. तसा वाटी कसा 1 वाटी पीठ असत तर 1 वाटी पाणी. आता मी 1 बाउल घेतलंय पीठ आणि हा मी बाउलभर पाणी तापवतो. पिठात चवीक वाईच मीठ, पाकळ्यांका चव हवी कवरा, नाहीतर सपक पटको मोदक लागता. घेतलंय पाण्यात बघा कड इलो ओतू चललो, गॅस बंद. एवढा चांगला रटामटा कड आला. आता ह्या बघा तूप ठेवते डिशी मध्ये आणि मीठ आधीच भुरभुरून घेतलं. आता हे 1 वाटी पीठ आहे. एक वाटी पिठात 1 वाटी गरम उकळलेला पाणी. ही बघा उकड काढूची नसत तर ही सोपी पद्धत, ही माझ्या आईची पद्धत. कावील तो नाही घेऊचो तर तुम्ही पेलो घेवा, वाटी घेवा आणि त्यांनी मॅश करा तरी चालत. आणि असं काय नाही की ह्या गरमच मळूक होया. हा आता गरम असते ह्यात तूप पण मी ढकलते याच्यामध्ये. हो उकड तेवढी चिकट होत आणि चिकट झाली की आपले पाकळे सुबक येतात. आता वायच हाताक सोसात ना तसा ह्या पीठ मळून घेऊया. आता ह्या पीठ मळूचा अजून तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. आणि ही आपली हळदीची पानं. ही पानं खूप जुनी आहेत म्हणजे बहुतेक नागपंचमीची होत. चला आता पीठ तसाच साधासा मळून घेतलंय कारण खूप गरम तोपर्यंत आपण करूया सारण. 1 चमचा तूप. या तूप सफेद कित्या ह्या गायचा तूप आहे. पिवळा तूप असता म्हशीचा असता. आता आपण घेऊया त्याच्यावर खोबरा घालून. चून बनवूचा. आपल्या काय बनवता चून. खोबरं थोडासा सुक्या झाला ना की आपण लगेच गुळ घालून घ्यायचा. एकदम काय लाल असा भाजूचा गरज नाही. सुक्या झाला खोबरा. आता त्याच्यात घालूया गुळ. गुळ कधी पण चिरून घालायचा.
चिरून जर नाही घातलंस ना तर वितळेपर्यंत गुळाचा पाक होता आणि मग ते मोदकातला आतला चून आहे ना तर कडक लागतं. थोडीशी ना थोडीशी खसखस घातली ना तुपावर तरी सारणात ते मध्ये मध्ये दाणे छान वाटतात फुलली की. हो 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 हो, तुला मोदक खायचंय ना? हा, पहिला मोदक यावर्षी भरतो पहिला मोदक. आता वेलची आणि जायफळ पूड. गुळाच्या कुठल्याही पदार्थात जायफळ घालायचा, फक्त एकदा दोनदा किसून. त्या बघा आपला सारण मस्त सोनेरी रंगावर झाला, सुक्या सणसणीत. आता जरा पीठ मळ्यासारख्या झाला मस्त. सगळं 2-3 मिनिटं आपण मळून घेऊया. पण एका केसरचे काढे आता. हा, तुपाचा हात घेऊया थोडस. या बघा थोडस तुपाचा हात घेतलंय. आता पीठ चांगला रगडून रगडून मळतोय. हा, मस्त नरम आणि तुकतुकी दिसाक होई म्हणून वरसून आहे ना थोडासा तूप लावायचा. भले तुम्ही उकड मध्ये किती 1 चमचा तूप टाकलास तरी पण वरसून पीठ मळते वेळी 1 चमचा तूप लावायचा. मग मोदक शायनिंग पण छान येतात आणि पीठ पण छान मऊसूत मळला जातं. आता आपले मोदक वळासा काय करूचं असता, या उकडूचा ना आता पाणी तापत ठेवायचा. आता मी या पाणी ठेवते. आपल्या मोदकाचा पीठ सारण झाला, पीठ झाला म्हणून चांगला. पाणी किती ठेवायचा की त्या जर थंड पाण्यावर तुम्ही मोदक झालेले ठेवलास ना तर ते वाढल्यासारखे होतात आणि सुकतात वरसून आणि मग वरचा कवर तुटल्यासारखा होता. म्हणून हा, मऊसूत रवा होय तर आधी आपण मोदक करता करता या पाणी तापून घ्यायचं. आता पीठ आपली म्हणजे उकड न काढता आपला पीठ मळलेला कसा झाला ताजा बघूचा. तर आधी गोळो घ्यायचो आणि पारी वळवून बघायची. हे बघा पारी वळवून बघितलास कडेने जरा पण फुटत नाही म्हणजे आपली उकड मळलेला पीठ चांगला झाला. आता सारण तेवढाच जेवढा वाटीभर ह्या घेतलेला आहे तेवढाच गुळ तेवढाच पीठ. आता मी 11 गोळे शास्त्राप्रमाणे केलंय. आता ह्या पिठात काहीतरी सिक्रेट दिसता बघा. ओळखशाल असतात या बघा. आता काय हा पीठ सिक्रेट माहिती आहे? आता समोर येते कॅमेऱ्याच्या. आता इली आपला सिक्रेट खोलूची बारी. तुम्ही माझं पीठ मळते ज्ञान काय टाकले आणि या काय दिसता ऑरेंज ऑरेंज. तुम्ही ओळखला असतं ह्या पिठाचं सिक्रेट. आमच्या परब किचनवर तुमका कुळदाचं पीठ, वड्याचं पीठ तसं मोदकाचंही पीठ मिळतात. तर आमची जाव 2 नंबर जाव अंजलीने ह्या पीठ बनवल्यान आपल्या घरघंटीवर. तुमका वया असात तर ऑर्डर देवा. केशरयुक्त पीठ बनवल्यान आणि ता पीठ आम्ही म्हटलं आज परब किचन मध्ये करून दाखवूया. म्हणजे ह्या पिठात आम्ही काय घातलं नाही, त्यांना जर घातल्यान ता केशरचे काढे दळते वेळी घातल्यान जसे त्या चाळणीत लावल्यान तेव्हा. आणि सुगंध पण छान येतात. बासमती पीठ वापरल्यान आणि त्याच्यात केसराचे काढे घातल्यान त्यामुळे पिठात सुगंधही जेव्हा मी मळलंय ना गरम पाण्यात परब किचन आमचा दरवळला. हा, तर ह्या सिक्रेट मगासपासून तुमका सांगायचा होता. चला आता बघा केसरयुक्त मोदक कसे दिसतात ते. बघा माझा किचन उपडी तापडी करता. बघा हळदीची पानं आहे का सुगंध भारी येतात. गणपती आवडतो. सुगंधासाठी काय काय घालतो? वेलची घातली, केसर घातलो, काय बासमती तांदूळ घातले, हळदीची पानं. आता मी माझी पद्धत पाती वळवून हे बघा 4 बोटा बाहेर म्हणजे 8 बोटा बाहेर 2 अंगठ्या आतमध्ये बुतूर आणि अशी पाती गरा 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 पातळ अशी फिरवत जायची. आणि मध्ये मध्ये केसरचे काढे येतात ते तरी दाखवा. हे काय हे बघा गमतात. कशी वाटली आयडिया ती खाली कमेंट करून नक्की सांगा. हे बघा बुतूर पण येईल. हे बघा किती पातळ पारी केलंय. आता तुमका आधी मी दाखवते पाकळे कसे करूचे. त्याच्या आधी माझ्या भार्गवाक बघूचे पाकळे. दा हे बघा पाकळे कसे करूचे दाखवते. 3 बोटा ही अंगठो तजीर्ण आणि मधले बोट. हे बघा अंगठो तजीर्ण भुतूर अंगठो बाहेर आणि मधला बोट बाहेर आणि खालपर्यंत अशी मिटत जायची. जेवढे येतील तेवढे पातळ येतील. तरी 3 इले बघूया मोजूया. 4 जवळ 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 घालायचे पण खालपर्यंत मिटत जायचे. आता ही 5
6. आमच्याकडे तुम्ही पण मोजा. 7. 11 येतले ना. येतील 8. नाही तर नाही पण येतील, 9 येतील. 9. 10. 11वी नाही येईल, 11वी येते बघ, ही बघ येईल 11वी गेले ना. येईल. 10. आता ह्या असा खोलून घ्यायचा. आणि चमच्यान घालायचा बुतूर सारण, भरपूर सारा वर तर. गणपती कसा कमी नाही लागला पाहिजे. गणपती बाप्पा खाता की आम्ही खातो, तोंडात गेल्यावर पहिला सारणच येऊ पाया, वाईट मारल्यावर पिठ्ठाचो घास नाही. आता ह्या गोल गोल फिरवत जायचो आणि ह्या 2 बोटान किंवा ह्या 2 बोटान हे बघा जवळ करायचं. बकरी होतात काय. मॅ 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 मॅ. भार्गवा आमच्या मोदक बघूनच पाणी सुटला. मा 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 मा. हलक्या हलक्या हातात मिटून घ्यायचे आणि मोदक कसे या वरचा एक्स्ट्राचा हातात काढून घ्यायचा शेंडी आणि खालून असं हात फिरवत जायचो. हा हे बघा ही केशरची कांडी वर इली तरच सांगत होता. आता तुमका हे नाही दिसतच पाकळे तर वरसून त्यांका असो चमचो मारा. हे बघा झय झय आपले पाकळे हात ना थयच मारायचो. हे बघा असं ते पण दिसत. हे बघा ह्या इला केशर वरती. आता उकडल्यावर त्याचा काय परिणाम होता तो नंतर बघूया. हे बघा आता माहेरची पद्धतीने पीठ मळलंय, उकड नाही काढूची. आता यो गाणं बोलता. आता सासूची पद्धत, तिका कळे पाडू केवचे नाही मग तिचो साचो. आता या साच्यात असा पीठ घालून घ्यायचा. साच्यातले पण दाखवू गये ना. हा आणि ह्या बोटाने असा सगळीकडे करायचा, दाब देत जायचा. मग एक्स्ट्राचा पीठ असताना तर असा वर येता. ह्या बघा एक्स्ट्राचा पीठ वर येता काढून घ्यायचा. बुतूर होल गमलो. गमलो तर कमेंट मध्ये सांगा गमलो म्हणून. हा आणि याच्यात सारण बघा. ह्या भार्गवचो मोदक यो छोटस. हा एका छोटो. हे बघा सारण असा गोल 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 असा करून घ्यायचा आणि असा घालायचा बुतूर दाबून. आणि ह्या जा कडेचा पिठा ता लावायचा नाही तर आणखीन घ्यायचा. ही माझ्या सासूची पद्धत. काय तर माका कळे पाडूक येत नाही, मोदक साच्यातलेच येतात. तिने कधीच हातान मोदक वळवल्या नाही. मी जेव्हा लग्न करून इलय तेव्हा ती माका पारी बनवून द्यायची. मी मोदक साच्यात मी तर कधी केले नाही, ते आता करतय. हे बघा पण ती पटापटा करी. हा हो बघा निकाल रे बाबा निकाळलो. आणि ही जी चिरा ती अशी हातीन सोन करायची. आता हो बघा कसं गमता भारी ना. भारी आहे. 11 मोदक झाले. एक सासूचो दाखवलंय सासरचो साच्यातलो. आता मोदकांबरोबर काय वाया असता नेवरी. नेवरी. एक मोदक कधी दाखव सारखी नाही असं म्हणतात ना आमच्याकडे. हा एक नेवरी करूची. मग ती बारकी किती असे ना. हे बघा आता सारण त्या बरोबर झाला. या बघा करंजी. ही बघा सोनम विचारता नेवरी म्हणजे काय. हे अशी कडा मिटून घ्यायची. आता मी मुरड नाही दाखवत आहे तुमका. मुरड बघूची असा खाली तर अंजलीन केलेला हा मुरड कशी घालायची. आता मी दुसरी आयडिया. हे बघा काटो घ्यायचो आणि ही डिझाईन पाडायची. ही पण भारी आयडिया. गणपतीचं मान. चला करेपर्यंत तर आपला पाणी तर चांगला उकळला होता. मी सांगितलेलं ही टिप लक्षात ठेवा. आणि हे आता पाणी गरम केलंस ना तर 15 नाही 10 मिनिटात होत नाही. चला 10 मिनिटाने आपण फायनली गॅस बंद केलं. हा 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 मस्त. आणि सुगंध मस्त पांढरे शुभ्र. आणि हे बघा आता चिटकत नाही म्हणजे उकड पण चांगली मळली गेली आणि मोदक पण चांगले उकडले. हे बघा शेंडीक हात लावून बघतोय हातात जराही चिटकत नाही.
आता गरमच म्हणून उकलत नाही तर दाखवते तुमका चमच्यान उकलून. केशरचा पिवळो रंग इलो ना. हो. आणि पांढरे शुभ्र एक नंबर. हे कोणाक नाही आवडायचे, आमच्या गणपतीत पण आवडतले. जय जय करायचंय. गणपती बाप्पा. भार्गव सांगता जय जय करा. गणपती बाप्पा मोरया. मोदक बघितल्यावर भार्गव आपल्या टाळे पिटाक लागलो. जय जय. आता आतमधला सारण दाखवा. वाफ जाऊ दे. बघा सारण पण बघा आणि किती मऊ तो बघा. कोणाक नाही वाटत की हे उकडीचे मोदक मी आताच बसते खाऊ. बाप्पा रवांदे बाजू. पांढरे शुभ्र. भार्गव गणपती बाप्पा खुश झाले की नाही? झाले. लाडू संगतीला घेऊ भक्ती भावाने देवाला वाहू गणरायाचे गुणगान गाऊ डोळे भरून देवाला पाहू. गाव हा सारा नाचत आला ग गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तिच्या पायात वाळा ढिंच्या मस्त हारांच्या घातल्या तुम्हाला. ताशांचा आवाज ताशा शोधता पाठीमागे काकीचं स्टँड वाजू. बघा मस्त हे मोदक मऊ लुसलुशीत. बघितलं? मसाल्याचा तरी स्टँड वाढला छोटा आणि इतके मऊ झाले. आता एक फोडून दाखव की खाऊन दाखव. आधी हात भाजता नैवेद्य दाखवल्याशिवाय खात नाही. आणि हो आतला सारण दाखवते तुमका मोडून. चला असे मोदक तुम्ही पण या गणपतीत नक्की करा पहिल्या दिवशी उकडीचे. आणि पीठ आम्ही वापरलं तर आम्ही तुमका सांगितलं सिक्रेट. म्हणजे काय वरसून तुमका तुपाची धार सोडूक नको आणि केसर लावूक नको. यो बघा पुतूर पुतूर कलर मस्त येईल. आणि झाले पण इतके मऊ लुसलुशीत. बाप्पा पण म्हणत कधी माझी पूजा करतात कधी प्राण प्रतिष्ठा करतात ती माका देतात. अशी रेसिपी तुमका आवडली असेल तर अजून कोणती रेसिपी गणपतीची नक्की सांगा. आमचा परत किचन जाता लाईक शेअर सबस्क्राईब करा. गणपतीचे गणेश उत्सवाचे हार्दिक शुभेच्छा. गावात जाताच नाही कमेंट मध्ये सांगा. तिकीट राहुली असं तर आमका पण घेऊन जावा. कन्फर्म तिकीट असेल तर वहिनी हो भार्गव पण येतो. चला बाय बाय.